नमस्कार, मी सोनाली. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. आजचा वार सांगते. आजचा वार आहे शुक्रवार आणि आज कोल्हापूर गो बाय बाय माहेर. आणि हे दोघं बघा भाजी आणायला चाललेले आहेत. तर कशाची ना, हरभऱ्याची ना, हरभऱ्याच्या भाजीचे हावरे आहेत. तर हे दोघं चाललेले आहेत भाजी आणायला. माझी आईची सगळ्यांची चालू आहे तयारी. मुलं आवरायला लागलेले आहेत सगळं. आणि आईनं काय काय बनवलेलं आहे ते पण बघूया आपण. तर आईनं काय चपात्या, पुन्हा कोथिंबीर वड्या, काय काय प्लॅन केलेला आहे ते पण तुम्हाला सगळं शेअर करेन. आता मुलं लागलेले आहेत आवरायला. आता मामा येतील थोड्या वेळात. मामाने सांगितलेलं 7:30ला येणार. 8:30 वाजलेले आहेत, अजून मामाचा पत्ता नाहीये. आणि आम्हाला तेवढं सांगितलंय लवकर आवरून बसा, मी लवकर येणार आहे. तर इथे बघा, मी कोथिंबीर वडीची जी रेसिपी आहे ना, ती थोडक्यात तुम्हाला शेअर करणार आहे. तर एक पेंडी होईल एवढी मोठी कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून चिरून घ्यायचे बारीक. आणि त्यामध्ये ना आपल्या अंदाजे, आता आईचा अंदाज हातावरती नसतो. म्हणजे आता असं असतं बघा की वाटी, चमचा, पेला असं काही नसतं तिला जेवढा अंदाज असते तेवढं तिने पीठ घातलेलं आहे. तर आपणही काय करायचं आहे, आपल्याला जेवढा अंदाज वाटेल ना, जेवढं बसेल तेवढं पीठ घालायचं आहे. वर साईडला होतं एक मीठ, ते पण घातलेलं आहे चवीनुसार. आता यामध्ये तिनं बाकी कुठलं काहीही घातलेलं नाही, कारण गडबड खूप होती सकाळ सकाळी. हे सकाळ सकाळचं टायमिंग असल्यामुळे ना. आणि इथं बघा तयार मिरचीचा जो ठेचा होता की नाही, ज्यामध्ये बघा ऑलरेडी असतं सगळं, आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. तर हे सगळं त्यामध्ये होतं, तेच सगळं यामध्ये घातलेलं आहे. बाकी काहीही वापरलेलं नाही. खरंच चवीला खूप छान अशा झालेल्या. तर इथं शिवानीने ऑलरेडी थोड्या चपात्या केलत्या. मग शिवानीला म्हणलं माझं तयार झालेलं आहे सगळं, मी आवरलेलं आहे, फक्त बॅगा बाहेर आणायच्या, तोपर्यंत मी लाटून घेते आणि तू मुलांचं स्वतःचं आवर जा. तर शिवानी गेलेले आहे आवरायला, तोपर्यंत उरलेल्या चपात्या मी बनवत आहे. तर इथं आईनं आम्हाला 2 टाईमचं जेवण कधी येता नाही ना, जाऊन कधी करणार तुम्ही दोघी दमलेला असता, थकलेला असता. आता गाडीतच यायचं आहे, पण तरी पण तिची ती सतत काळजी असते की जाऊन कधी करणार. म्हणून आहे ना, तिनं मग आम्हाला 2 टाईमचं जेवण जे आहे ना ती देणार आहे. तर इथे बघा, काही केळीची झाडं जी ऑलरेडी आधी उतरलेली होती ती एक घेतलेली आहेत, आणि दुसरी जी आहेत ती बाहेरच्या साईडला आहेत. आता ही जातानाच मुलं वगैरे खातात, कारण देशी केळी जी आहेत ना ती सागरच्या पण दोन्ही मुलांना आणि माझ्या पण दोन्ही मुलांना खूप आवडतात. तर इथे ना मी थोडंफार किचन आवरत आहे. आणि नंतर त्याच्यानंतर विचार केला की चला, आपल्या ज्या काही बॅगा आहेत वरच्या साईडला जेवढी काही कपडे आहेत ना तेवढी सगळी भरून घेऊया. कारण मामा आले ना, आमच्या मामांचं एक असं आहे ना की 5-10 मिनिटसुद्धा थांबत नाहीत. एवढी गडबड करतात, कारण त्यांचं सगळं घड्याळावरती असतं. पण एक सांगते, ह्यावेळेला आले खरं शांत होते, काही बोलले नाहीत. आवरा, तुम्हाला कधी आवरायचं तेव्हा असं बोललेले. कारण का सांगते, आदल्या दिवशीच त्यांनी आम्हाला सांगितलेलं 7:30ला येणार. पण नंतर आणि काय झालं काय माहिती, अजिबात म्हणलेलं नाहीत आवरा आवरा वगैरे, काही गडबड केली नाही, शेवटपर्यंतच असतं का. तर बस आता बॅगा वगैरे सगळं भरलेलं आहे. सगळं मी इथं आणून ठेवलेलं आहे. किरकोळ खूप सारे कपडे असतात. आणि स्पेशली एक सांगते, मुलांची कपडे खूप असतात. तर किट्टोचे इथं खूप कपडे आहेत. आता हा जो ड्रेस आहे ना, हा किट्टो घालणार आहे आता जाताना. मी ठेवलेला बॅगमध्ये, पण तिला नंतर काय झालं की म्हणली हा मी ड्रेस घालणार आहे. तर आता इकडेच्या साईडला ना सागर आणि हे आलेले आहेत भाजी तोडण्यासाठी बघा. तर एक बुट्टी म्हणतात, पाटी म्हणतात ना, ती घेऊन आलेले आहेत. आणि स्पेशली ही जी भाजी आहे ना, हरभऱ्याची भाजी, ही ह्या दोघांची खूप म्हणजे खूप फेवरेट आहे. इथं आल्यापासून आईने खूप वेळा ती भाजी केली, पण हे अजिबात दोघं दमलेले नाही आहेत ह्या भाजीला. सकाळ संध्याकाळ ती भाजी पुढं ठेवू दी. आणि बाजरीची भाकरी. आणि हो, माझी एक गोडताई काल सांगत होती की बाजरीच्या भाकरीने, भाकरी खाऊन उपवास सोडायचा नसतो, रुजू होत नाही. तर मला माहीत नव्हतं, सांगितल्याबद्दल ताईंचं मनापासून आभारी आहे मी. तर इथं बघा केवढी छोटी छोटी झाडं आहेत. आणि या झाडाचं फक्त वरचं पानं घेतात, पण या दोघांनी ना देठं बिटं काय नाही ते घेऊन आलेली. आणि ती भाजी अक्षरशः आम्हाला पुन्हा डबल टिब्बल नीट करावी लागली. आणि इकडे बघा, आईने आता पीठ मळून झालेलं आहे. हे अशा प्रकारे गोळा केल्यानंतर हाताला तेल लावायचं पूर्णपणे. आणि छोटा छोटा आपण जेवढी चपाती वगैरे बनवतो एवढा गोळा घ्यायचा. अशा प्रकारे लांब सडक करायचा. ह्या वड्या 2 प्रकारे, मला 2 प्रकारे येतात. एक हा प्रकार आहे, यामध्ये बाकी यांनी काहीही घातलेलं नाही आहे, पण मी बऱ्याचशा गोष्टी काय काय घालते. आणि दुसरा एक प्रकार म्हणजे कढईमध्ये बेसन कसं बनवतो तशाच प्रकारे बनवून त्याच्यानंतर त्याच्या वड्या पाडायच्या कढईमध्ये थापटून, किंवा आपलं परातीमध्ये वगैरे थापटून. आणि त्याच्यानंतर काय करायचं,
त्या वड्या ज्या असतात ना त्या तळायच्या. अशा 2 प्रकार आहेत, करेन मी तुम्हाला शेअर. आता इकडे आलेले आहे तर रोजच्या रोज सकाळ आणि संध्याकाळच्या होता होईल तेवढ्या रेसिपी, मग त्या सिंपल असू दे किंवा एखाद्या खास रेसिपी असू दे, ह्या सगळ्या मी तुम्हाला शेअर करणार आहे. कारण मला कमेंटमध्ये असं जाणवलेलं आहे की माझ्या रेसिपी तुम्हाला खूप आवडतात, पाहायला इच्छा असते. तर हो, आता इकडे कोल्हापूरला आल्यापासून जास्तीत जास्त रेसिपी शेअर करणार आहे. तर खाली भांड्यामध्ये ना पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यावर चाळण ठेवलेली आहे आणि आता हे वाफलवून घ्यायचे आहेत. तर याच्यावरती आता झाकण जाणार आहे. कमीत कमी 10 ते 15 मिनटं वाफवल्या जातात. तर तोपर्यंत मी विचार केला की चला आता शिवानी आई तिकडे बनवत आहेत, मी थोडीशी रिकामी होते तर घर वगैरे साफ करत आहे. आणि हो, हे का करत आहे सांगते मी. आता शिवानी येणार, मी येणार, मग राहिली आई घरात एकटी. तर आता मला सांगा, आम्ही एवढं घरात गबाळ घाण करून आलेलो, इकडचं तिकडं सगळं फेकून आलेलो, मग आई एकटी कधी आवरत बसणार. माझं कायम तसं असतं. कोणी जर असेल, आता रसिका किंवा शिवानी दोघीपैकी कोण असतं तर मी एवढं टेन्शन घेत नाही, का तर एकाला दोघी झाल्यानंतर ते कामं उरकली जातात. पण आता आई एकटीच राहणार आणि एवढ्या 4 खोल्या, अंगणामध्ये तेच आहे, बाहेर सगळीकडे मुलांनी तेच केलेलं आहे, तर ही कधी काढणार. म्हणून मी विचार केला की तोपर्यंत आपण काही आहे तेवढं व्यवस्थित ठेवून निदान झाडून वगैरे घेतलं तर तेवढंच तिला रिकामं होईल. बघा, प्रत्येक मुलीला असं वाटतं की आपल्या आईला ना जास्त कामाचा लोड वगैरे पडायला नको. त्यात आम्ही आल्यापासून तर तिला खूप लोड पडलेला आहे, कारण रोज हे कर, रोज ते कर, इकडे जा तिकडे जा, त्यामुळे होतं. पण आपण कंटाळतो, पण ती कधीही कंटाळत नसते. तर बस आता झाडून झालेलं आहे माझं इथं. तर आता बऱ्यापैकी तयारी झालेली आहे, बॅगा भरून ठेवलेल्या आहेत बघा. हे इथनं ही 2 चुमडी, बाहेर 2 आहेत. तर लेकासाठी काढायला लागलेले आहे गहू. आणि हे बघा नमक सण खेळायला लागलेले आहे, ठेवता मला नेते. तर इथे किट्टोनं आवरलेला आहे आणि आता किट्टो कशी दिसते बघा, आवरून पूर्णपणे स्वतः आवरते. कधी तिला मला काहीही करावं लागत नाही. ह्या 2-3 वर्षात तर सगळं तिचं ती केलेलं असतं, तिचं तीच करते. मला कधीही म्हणत नाही की मला हे करायचं आहे ते करायचं आहे. तर इथे अळूच्या वड्या पूर्णपणे वाफलवून झालेल्या, त्याच्यानंतर त्या वड्यांचे अशा प्रकारे तुकडे केलेले आहेत. 1 इंचावर 2 इंचावर. तुम्ही जर गोल पाहिजे असेल तर गोलसुद्धा करू शकता. तो जो आपण रोल केलेला ना मगाचा, तो थोडासा गोलाकार करायचा. त्याने थोडासा चपटा केलेला, तर गोलाकार केल्या की बरोबर गोल गोल राऊंडमध्ये अशा वड्या पडल्या जातात. तर बघा, अशा प्रकारे तेलामध्ये ना एक कमीत कमी 10 ते 15 मिनटं बारीक फ्लेमवर आपल्याला वड्या पूर्णपणे तळून घ्यायच्या आहेत. तर आता इथं केळी आहेत. तर केळी आमच्या बाबांनी जाऊन काढून आणलेल्या आहेत. हिला केळीचं झाड येणं वगैरे असं म्हणतात. तर ते केळीचं झाड आलेलं होतं ऑलरेडी. मग आता आम्ही जाणार म्हणताना कच्च्या केळी काढलेल्या आहेत आणि ह्या केळी आता आम्ही गेल्यानंतर 1-2-4 दिवसात तोपर्यंत पिकतात आणि बाकीच्या केळी मग तोपर्यंत आहेत. तर आता ह्या केळीला पिकवण्याची एक पद्धत आहे बघा, ती मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर अशा प्रकारे ना पूर्ण वरच्या साईडला जे असतं ना, हे रिकामं केलं जातं. म्हणजे अगदी इथं एखादं सालपट वगैरे असेल ना तर ते पूर्ण असं काढून स्वच्छ केलं जातं हा जागा. आणि या जागेना कार्पेट म्हणून एक येतं, खूप छान असं आहे ते, आणि त्याने लगेच केळी पिकल्या जातात. तर या मॅडमचं बघा काय चालू आहे. आम्ही सगळेजण आवरत होतो तोपर्यंत आई काय बोलली की थोड्याशा मिरच्या घेऊन ये, तुम्ही सगळेजण मिरच्या घेऊन जावा. तर ही जाईनं झाली, हिला जबरदस्तीनं पाठवलेलं आहे. तर घराच्या कडेलाच आहे या शेतात. तर लेकीनं कमीत कमी अर्धा तास या शेतात आलेली. अर्ध्या तासात पाऊ किलोसुद्धा मिरची तोडली नव्हती, कारण एकाच झाडाला खूप साऱ्या मिरच्या असून ना ती खूप घोटमळत होती तिथं. तिला ॲक्च्युली माहीत नव्हतं की ते कशा प्रकारे तोडायचं, किती तोडायला पाहिजे, त्या कसं फास्ट काम करायला पाहिजे, काहीही माहीत नाही. तर इथे बघा अशा प्रकारे हे जे कार्पेट आहे ना टोपणामध्ये घ्यायचं आणि एकदम बोटाने ना अशा प्रकारे लावायचं. तर बरोबर 4 दिवसात ना केळी आपल्या खूप छान पिकतात. नसेल तर ते पाण्यात टाकतात आणि पाण्यातून केळी काढून मग त्या पिकत घालतात. तर आज आईसाठी इथं सागरने दुसरं नवीन गिफ्ट आणलेलं आहे बघा, शेगडी. कारण गॅस संपला की तिला चुलीवर करावं लागत होतं. तो त्रास तिला होऊ नये, दोघंच असतात, कोण धावपळ करणार, तर त्यामुळे ना त्याने हे इलेक्ट्रिक शेगडी आणलेली आहे. ही शेगडी तुम्ही पाहायला असेल मामांच्यात पण आहे आणि तशीच शेगडी आता इथे पण आणलेली आहे. तर मामांना सांगितलेली आणायला, तर मामा येताना आता घेऊन आलेले आहेत. तर अशा प्रकारे आणल्या तिनं दूध वगैरे ठेवलेलं आहे, कुठून कसं चालू करायचं, कसं बंद करायचं, काय काय करायचं, या सगळ्याची माहिती मामांनी दिलेली आहे. तर आता बस सगळ्यांनी जेवण खाणं वगैरे केलेलं आहे आणि आता इथे जे काय आहे ते इथून न्यायचं रस्त्यापर्यंत झालेलं आहे. बॅगा वगैरे पुढे गेलेल्या आहेत आणि आता आम्ही निघणार आहोत. आई लाव ना हळदी कुंकू. तर आमची आई आता जरा नाराज राहणार, पण
खुश राहत्या का माहितीये का, सगळी जिकडे तिकडे खुश आहेत होय ना ग? त्यामुळे मला काहीच टेन्शन नाही, काळजी नाही. सगळी तिघांची रुटीन आहे. आता काय मला काळजी नाही, फक्त आम्हाला पण भरपूर काम असते करायचं, खायचं. जनावर शेत आहे, मळा आहे, पोरांचं सगळ्यांचं चांगलं आहे. अतिशय माझा मी अगदी आनंदात असते. तर आता इथं ना आई माझी ओटी भरणार आहे. कधीही जाताना आई कधीच रिकामं तसं पाठवत नाही, ओटी ही भरलेली असते. बाकीचं काही तर मग देणं घेणं हे तर काय कायमचं चाललेलं असतं, त्याला काय एवढंही नसतं. पण ओटी कायम ती भरते, कुठे असू दे, मामीच्यात असू दे, इथे असू दे. एक मात्र आहे की ओटी ही भरली जाते. तर आता आई ओटी भरत आहे. बाय बाय माहेर, काय सारखी जात्या सारखी इथे, चल ती भर. तर आता ना उन्हाळ्यात यायचं, बघूया आता उन्हाळ्यात गेल्या वेळेसारखं राहायला मिळतंय का नाही काय माहित नाही. आई माझ्या गोड ताईंना मैत्रिणींना काय आशीर्वाद द्यायची? आशीर्वाद देते की तुझ्यासारखी त्या पण माझ्या मुली आहेत त्या, त्यांचं पण असंच सोनाली म्हणे असं चांगलं भरभराट होती. आणि ऑलरेडी माझ्या ताईंची सगळ्यांची खूप भरभराट आहे. तुम्ही असंच प्रेम एकामेकीला देत राहावा, आम्हाला तेवढाच अतिशय आनंद होतो बघा. तुम्ही प्रेमानं बहिणी बहिणी ताई ताई एवढं बोलतासा, माझी सोनू मला सांगते, मला खूप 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 आनंद वाटतो. माझ्या सोनालीला बहीण नाही आहे, दोघं भाऊ आहेत. तुम्ही ह्या सगळ्या बहिणी आहेस. कमी पूर्ण झाली. असंच प्रेम एकामेकीला देत राहावा. तुमचं सर्वांचं सोनूचं तुमचं सर्वांचं असंच चांगलं होऊ द्या. 2 मजली 4 मजली माडेत संसार करा, एवढंच आम्हाला बघायला मिळालं बास. एक सांगते हिची सारखी इच्छा काय माहिती, बंगल्यात राहायचंय, गाडीतनं फिरवू दे. माझी मुलं बंगल्यात राहू दे, गाडीतनं फिरवू दे. की एवढे मुलांचं तुमचं सगळ्यांचं चांगलं झालं तर आमचं आम्हाला जन्मात येऊन संसार ह्योच आमचा खरा. मला का हे होतंय का? काय होते खा हे होत ते खायचं असते चावून. खा नांदाय चाललाय बाबा. आणि मी खायचं धनसारखं तिथे खाल्लंय का आई? चिंवायला लागले, धन माघार टाकलं बघ. खाल्लंय का? तर भाऊ बघा, आईनं घरात बाद झालेला बोर्ड फेकला, एवढ्या झुडपात त्याच्या नजरेला आलाय, तिथे गेला बोर्ड आणायला. असला हे परवा नळ नीट करायला गेलाय, ते 100 रुपये म्हणताना घेऊन आले आणि घरात नीट करत बसले. केला शेवटी घरात नीट केला. 1 रुपयाची बचत करणारा भाऊ आहे माझा. काय पण खराब झाले की सगळं घरात रिपेअरी करायचं. ना त्या भिंतीला जाते ती काय दिसून येत नाही, भिंतीला जाऊन चिकटते. नाही, तिचा ग्रह समज चुकीचा आहे रे आईचा, हाय लागलेला ठेवणी घरात म्हणून. तर आता इथे मामा वगैरे सगळेजण आधी आलेले होते आणि बस गाडीत जे काय सामान टाकायचं होतं, साहित्य टाकायचं होतं ते सगळं टाकून घेतलेलं आहे. आणि इथे पण सांगते, आरूचा, आयुषचा आणि आर्यनचा या तिघांचाही गोंधळ कुठेही जाऊ दे संपत नाही. आणि आई मात्र खूप नाराज मायूस झालेली आहे, कारण बघा सगळेजण ज्यावेळेला येतात आणि एकदम सगळेजणच एकदम जातात ना, त्यावेळेला खरोखर खूप हे होतं. तर ती आतल्या आत सगळं दाबत होती, बाहेर काढत नव्हती, कारण ती फक्त खुश असते की सगळी जिकडं तिकडं खुश आहेत म्हणून. आता जो तुम्ही रस्ता पाहिला पवनचक्क्या वगैरे, तर जिथं मी तुम्हाला परवा नेलं तर आमचं शेत आहे म्हणून, तर त्या शेताच्या कडेने हा रस्ता होता आणि आलेला जतमध्ये डायरेक्टली नाही गेलो, खूप लांब पडतंय म्हणून. तर तुम्ही म्हणसाल कोल्हापूरला जायला निघालेली ताई मध्येच कुठे थांबलेले आहे, तर हे सांगते लोकेशन. तर
आमच्यापासूनच थोड्याशा अंतरावर खलाटी म्हणून एक गाव आहे आणि तिथली ही देवी आहे. खूप जागरूक देवस्थान आहे आणि या देवीचं नाव आहे लकाबाई. तर खूप प्रसिद्ध असं हे आहे. आता या भागातून ज्या ताई मला पाहतात त्यांच्या मला अवश्य कमेंट येणार की अगं ताई तू आमच्या जवळ आलेली. तर हो सांगते मी, तर आमच्याही घरापासून हे जवळ आहे. तर आता इथे आलेली आहे आणि या देवीची पालखी जी असते ना ती दरवर्षी माझ्या माहेरी घरी येते. आई वडील दोघांची खूप श्रद्धा आहे. स्पेशली संदीप सागर यांची खूप श्रद्धा आहे या देवीवरती. जशी ती डोंगराची अंबाबाई आहे ना तशाच पद्धतीनं या देवीलाही खूप सारं म्हणजे मान्यता आहे, मागणी आहे. आमच्या भागातून प्रत्येकजण एक ठराविक घरं सोडली का नाही तर बघा पालखी घेऊनच येतात. ही आहे त्या देवीची पालखी. तर आत्तेरी साईडला बघा मंदिर काही खूप मोठं नाही, काही नाही, पण असं म्हणतात की मूर्ती लहान आणि कीर्ती महान जी म्हणतात का नाही तो प्रकार आहे इथं. या देवीची पालखी जी असते ना तिला अवश्य खांदा लावला जातो. तर माझ्या मिस्टरांनीही 2-3 वेळा खांदा लावलेला आहे. ते खांदा लावल्यानंतर मग त्यांना कळलेलं आहे की ते कशा प्रकारे असतं, कारण ती जिथे नेते तिथंच आपण जातो हे स्वतः त्यांनी अनुभवलेलं आहे. तर त्या पालखीमध्ये हे अशा प्रकारे देव असतात आणि ही प्रत्येकजण नंबराने नेतं ही पालखी. तर बघूया आता गावी गेल्यानंतर एकदा शेअर करणार आहे मी तुम्हाला. येणार आहे पालखी त्यावेळेला आम्ही जाणार आहोत. तर बस आता आलेलो आहोत कोल्हापूरमध्ये. आधीमध्ये कुठे काहीही शूट केलेलं नाही सांगते मी तुम्हाला, कारण का खूप दमलेलो, खूप थकलेलो. कारण असा जो प्रवास असतो ना तो खूप दमायला होतं या प्रवासामध्ये. कुठेही असू दे घरात 4 कामं केलेली बरी, खरं प्रवास नको. तर आता माझं जे काही साहित्य होते ते उतरून घेतलेलं आहे. बाकीचं सगळं सागरचं आहे. तर आता ही गाडी अशीच आम्हाला उतरून मग सागरकडे जाणार आहे. तर चला तर माझ्या गोड ताईंनो मैत्रिणींनो मी व्हिडिओचा एंड करते आणि सगळ्या माझ्या गोड ताईंना मैत्रिणींना शुभ दुपार.